नमस्कार. गोष्टींच्या वाड्यावर तुमचं अगदी मनापासून स्वागत. आजची गोष्ट पक्ष्यांबद्दलची आहे. एका पोपट आणि पोपटींबद्दल. काय झालंय त्यांना? आणि ते एवढे उदास का आहेत? किल्ली आणि किल्लन ही त्या पोपटांची नावं आहेत. अरे रे! किल्ली आणि किल्लन ही पोपटांची जोडी बेघर झालीये म्हणून ते एवढे उदास आहेत. झाडाच्या खोडात घरट्यासाठी बीळ करून देईल अशा सुतार पक्षाच्या शोधात ते दोघे निघालेत. आता त्यांचं घर नाहीये, मग त्यांना घर तर बांधावं लागणार. घर कोण बांधून देणार? सिव्हिल इंजिनियर तर त्यांच्याकडे नसतो. मग कोण असतो? सुतार पक्षी. म्हणजे कोण? द वुडपेकर. त्यांना कितीतरी वेगवेगळी घरटी दिसतात, पण त्यांना त्यांच्या मनाजोगं असं नवं घर बांधून मिळेल का? ऐकूया गोष्ट. गोष्टीचं नाव आहे तूच आहेस का सुतार पक्षी? आर यू द वुडपेकर? ही गोष्ट लिहिली आहे सुहेल कदार यांनी. चित्र काढली आहे कल्याणी गणपती यांनी. मराठी अनुवाद केलाय मृणालिनी बनारसे यांनी. गोष्ट प्रकाशित केली आहे प्रथम बुक्स आणि स्टोरी विवर कम्युनिटी यांनी. लायसन्स्ड अंडर CC बाय 4.0 लायसन्स. ह्या गोष्टीची वाचन पातळी आहे 2. किल्ली आणि किल्लन ही पोपटांची जोडी एका सावरीच्या झाडावरच्या उंच ढोलीत राहत होती. एक दिवस काय झालं? खूप मोठं वादळ आलं आणि मग त्यांचं झाडच उन्मळून पडलं. कुणाचं झाड? किल्ली आणि किल्ल्यांच्या डोळ्यात आपलं पडलेलं घर बघून आसवं आली. त्यांचं घरटं ज्या झाडावर होतं ते झाड उन्मळून पडलं म्हणून ते रडत होते दोघं. एक कावळा शेजारून जात होता. त्याने त्यांना विचारलं, काय झालं? का तुम्ही एवढे उदास? मग किल्ली आणि किल्लन काय म्हणाले? आमचं झाड गेलं, आता आम्हाला घर नाही. ते दोघं स्फुंदत स्फुंदत म्हणाले. बिचारे. मग पोपटाने काय सुचवलं? पोपटाने नाही, कावळ्याने. झाडात चोचीनं टोचा मारून बीळ करून देईल असा पक्षी तुम्ही शोधला पाहिजे. कावळे दादाने सुचवलं त्यांना. सुतार पक्षाला का नाही विचारून पाहात? सुतार पक्षी म्हणजे कोण? द वुडपेकर. तो देईल की तुम्हाला छानसं नवं घर बनवून. कावळ्याने म्हणजेच क्रो त्याने सल्ला दिला. त्यांनाही सल्ला पटला. दोघही निघाले. मग किल्ली आणि किल्लन दोघही लगेच सुतार पक्षाच्या शोधात निघाले. अरे वा! ट्यू ट्यू. किल्ली आणि किल्लनला खालच्या झुडपातून एक ट्यू ट्यू असा आवाज ऐकू आला. तू सुतार पक्षी आहेस का रे? तू झाडात नवीन बीळ बनवून देऊ शकशील का आम्हाला? त्यांनी विचारलं. त्यांना वाटलं हा टिवटिव करणारा पक्षी म्हणजे सुतार पक्षी आहे का? त्यांनी विचारून बघितलं त्याला. तो पक्षी काय म्हणाला मग? नाही रे, मी तर शिंपी पक्षी आहे. मी पानं विणून माझं घर बनवतो. म्हणजे कोण आहे हा? इट्स द टेलर बर्ड. आणि तो काय करतो? इट weaves the leaves and makes his or her own house on the tree. किती छान. बरं, आता काय करणार? किल्ली आणि किल्लनला पुढे जावं लागणार. नमस्कार. किल्ली आणि किल्लनला खालच्या झाडांमधून एक मधुर शीळ ऐकू आली. तू सुतार पक्षी आहेस का रे? त्यांनी विचारलं. तू झाडात नवीन बीळ बनवून देऊ शकशील का आम्हाला? त्यांनी विचारलं.
नाही नाही, मी तर बुलबुल आहे. मी काटक्या वापरून कपासारखं घर बनवतो. किती सुंदर घर बनवतो बघितलं तुम्ही चित्रात? हो. आणि तो कोण आहे तर बुलबुल. मग किल्ली आणि किल्लन अजून पुढे गेले. त्यांना कुठला आवाज आला? च्वी च्वी. किल्ली आणि किल्लनला एक कर्कश चित्कार ऐकू आला. तू सुतार पक्षी आहेस का रे? तू झाडात नवीन बीळ बनवून देऊ शकशील का आम्हाला? त्यांनी पुन्हा तोच प्रश्न विचारला. छे छे, मी तर सुगरण आहे. माझं घरटं गवत काड्यांचं बनलेलं असतं. आम्ही ते झाडाला टांगतो. हे असं कोणता पक्षी बनवतो? सुगरण. सुगरण पक्षी म्हणजे कोण? लॅपविंग. ओ सॉरी, वीवर बर्ड. याला म्हणतात वीवर बर्ड. टिव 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 टिव. ते अजून पुढे गेले. हा कोणाचा आवाज आहे? किल्ली आणि किल्लननं खाली गवतात पाहिलं. तू सुतार पक्षी आहेस का रे? तू झाडात नवीन बीळ बनवून देऊ शकशील का आम्हाला? त्यांनी विचारलं. नाही हो, मी तर टिटवी आहे. टिटवी म्हणजे लॅपविंग. माझं घर तर जमिनीवरच असतं. आपल्याला कधीच घर मिळणार नाहीये, किल्ली म्हणाली. अगं असा धीर सोडू नकोस, किल्लन म्हणाला. आपण अजून थोडा प्रयत्न करू. बिचारी किल्ली. तिने आता आशा सोडून दिली होती. मग ते अजून पुढे गेले. टॉक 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 टॉक. किल्ली आणि किल्लनला एक पक्षी झाडाच्या फांदीवर चोचीनं ठोके देताना दिसला. तू सुतार पक्षी आहेस का रे? तू झाडात नवीन बीळ बनवून देऊ शकशील का आम्हाला? त्यांनी अगदी सुस्कारा सोडत विचारलं. हो हो, मीच की तो सुतार पक्षी, हसून म्हणाला. सुतार पक्षी म्हणजे वुडपॅकर. पण आत्ता मी माझंच घरटं बनवतोय. मला अजिबात वेळ नाहीये. तुम्ही दुसऱ्या कुणाला तरी विचारा ना. पोपटांच्या जोडीने एकमेकांकडे निराशेने पाहिलं. बिचारे, सुतार पक्षी सापडला तर खरं, पण तो सुद्धा बिझी होता. त्यालाही वेळ नाही. बघितलंत? असं छानसं घरटं बनवून घेण्यासाठी त्यांना किती फिरावं लागतंय. मग काय, ते आणखी पुढे गेले. त्यांना कुटर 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 असा आवाज आला. गुटर गुटर नाही, कुटर कुटर. हा कोण आहे? शेजारच्या झाडावर एक हिरवा पक्षी बसला होता. मी तुम्हाला मदत करू शकते की, ती पक्षीण म्हणाली. किती छान. पण तू आहेस तरी कोण? किल्ली आणि किल्लनने रडत रडत विचारलं. मी आहे कुरटूक. कुरटूक पक्षीण म्हणाली. कुरटूक म्हणजे कोण? बार्बेट. मी सुद्धा माझं घरटं झाडावर बीळ पाडूनच करते. ही जी बार्बेट पक्षी आहे ना, म्हणजे कुरटूक पक्षीण आहे ना, ती सुद्धा तिचं घर कसं बनवते तर बीळ पाडूनच करते, असं ती किल्ली आणि किल्लन त्या पोपटीन आणि पोपटाला सांगतेय. मी करून देऊ का तुम्हाला नवं घर? तिने विचारलं. आणि खरोखरच तिने छानसं घर बनवून दिलं की. वा वा, पोपट आणि पोपटीण छान पैकी त्यांच्या घरातूनच डोकावतायत आता चित्रामध्ये. असे हे पक्षी एकमेकाला किती छान मदत करतात, बघितलं तुम्ही? म्हणूनच गुड फ्रेंड्स आर ऑलवेज हेल्पफुल अँड गुड पीपल ऑलवेज हेल्प इच अदर. सेम इज विथ द बर्ड्स. संपली गोष्ट. टाटा.